श्री विठ्ठल सौरी घोंगडी डौर गळती प्रकरण। होय सौरी आता उघडा घाली माथा, परपुरुषी रमल्या बाई त्याची पतिव्रता। कर्मी वीण सौरी झाले आले संतापाशी, ज्ञान डौर घेऊनी करी लिंग देह नाशी। रांडव राहू नका बाई पाहुनी करावर, तेणे तुम्ही सुखी व्हाल आहेव मरण बर। रांडावा ज्या ज्या मरती बाई त्यासी नाना योनी, स्वामी करुणी सुखी होई खुंटती येणी जाणी। निवृत्ती प्रसादे ज्ञान देव बोले, स्वामी करुणी सुखी होई निजानंदी डोले। कर्मास्तव झालो सौरा गेलो पंढरपुरा। संत सनकादिका मेळी डौरवाईला पुरा। चाल रामा घरा करू प्रपंच सेवैरा। द्वैत भाव कल्पना खोडी सांडियाचे आशा। विठ्ठल नाम हेची सार जिव्हे प्रेम ठसा। अद्वैत भरी न मन भारी न तोडी न भव पाशा। क्षमा दया धरी न चित्ती सर्वभूती महेशा। ज्ञान ज्ञेय हाची विचार सर्वमय हरी। दुजेपण न पडे दृष्टी एकपण घरोघरी। वासना खोडी वेगी टाहू करीन राम नामे। पुंडलिक पेठ संताचे माहेर तेथे नाचेन मनोधर्मे। विज्ञान हरी आपण चिक्षरला दुजेपणे छंदू थोरू। निष्काम स्वरूप सूत्रधारी खरा एक रूपे हरिहरू। त्रिकाळ ध्यान त्रिकाळ मन हरपले जेथ। पुरली मन कामना वैकुंठ प्रकट आपणचे नाथ। देहुडा पाऊली वेणू वाहे विटेवरी नीट। ओळली कामधेनु युगे 28 वाट। एक वृक्ष क्षरला आपणची जग सर्व घटे आत्मा रामू। ज्ञान देव म्हणे आम्हा पंढरपुरी झाला विश्रामू। सुखाचा निधी सुख सागर जोडला, म्हणून काळा दादूला मज पाचारी गे माये। प्रेम नव्हाळी मज झाली दिवाळी। काळे वनमाळी आले घरा गे माये। बाप रखुमा देवीवर पुरोनी उरला। सबाह्यजू भरला माझे हृदय गे माये। नगमे हा संसारो म्हणून केला भ्रतारो। लोक अनाचारो
म्हणती मज चंचळ झाली, म्हणतील मज कवना सांगू हे जीवीचे गुज. बाप रखुमा देवी वरा विठ्ठला वाचून नेणे, सतत राहणे याचे पायी. अद्वैत अंबुला परणिला देखा, दुसरा विचार सांडीला ऐका. सांडीनी सांडीला पै घराचारू, दुसरा विचारू नाही केला. बाप रखुमा देवीवरू विठ्ठलेसी घराचार, ठकला व्यवहार बाईयानो. दुरळू अंबुला केला गे बाई, ब्रह्मादिका तो न पडे ठाई. हालो नये चालो नये, सैरा वैरा काही बोलो नये. अंबुला केला धावे जरी मन, बुडती बेताळीस जाती नाक कान. मागील केले ते अवघेची वावो, बाप रखुमा देवीवरू विठ्ठलू नाहो. स्वरूपाचे निभाने बिंब हे ग्रासिले, परे खूण न बोले काय करू. रूपाचा दर्पण रूपे वीण पाहिला, द्रष्टाही निमाला नवल काही. जिकडे जाय तिकडे दर्शन सांगाते, उदोना असतु हे नाही द्वैत स्थिती. पूर्वबिंब शून्य हे शब्दची निमाले, अनाम्याचे निभले होते सुखे. त्यासी रूप नाव ठाव संकल्पे आणिला, अरूपाच्या बोला नाम ठेला. बाप रखुमा देवीवरू विठ्ठलूची एक, भोगी समसुख ऐक्यपणे. अदृश्य अंबुला जागता निवविजे, परिशेज स्वभावी दुजे नाही रया. वऱ्हाड न होता होतो खेळे मेळे, लग्न लागले कवणे दृष्ट वेळे. तेथोनी अंबोला चालवितो माते, कैसेनी येथे निस्तरावे. मौनेची घरवात करावी याची, चाड नाही मजया जीवाची गे माय. आया बायांनो ऐका ओ न्यावो, एकांती सदा वसता हे नाहो. अंग भोगा नाही ऐसा दुरावो, गरुवार होतसे हाची नवलाहो. एखादे वेळे मजची मारितोसी, लाजा मी सांगू कोणापासी. राग आलिया अवघेया ग्रासी, ऐसी अति प्रीती आम्हा दोघासी. म्हातारा असला काय माय, रूपनावर्ण हात ना पाये. तरुणी आपुले रूपना साहे, क्षणभरी या वेगळी न राहे. पिसुणा देखता
बुझाविले माये बुझवणी माझी शब्द नसाहे बाप रखुमा देवीवरू विठ्ठलू पाहे पाहते पहाणे झाले गे माये अवचित परवडी झालिये अंबुलिया लाजिले आपुलिया सकळ गोता एकांतीचे सुख भोगी आपुलिया सरीसी दोहीची सरसी गती झाली बाप रखुमा देवीवर विठ्ठला लाधला मज घेऊन गेला बाई येऊ अंबुला विकोनी पवित्र झाली पोटीची बाळे कौतुकी मारिली पापा वेगळी मी झाले उनारी विठ्ठला घरी नांदतसे आशा तृष्णा नणंदा मारिल्या शेजारी राहाविल्या संत संगे बाप रखुमा देवीवर विठ्ठल भोगीला मज पैला धला गुणे वीण पाचही वऱ्हाडी पाचा ठाये बोळविले येरा दिधली मिठी देखा आंबुलियाचे सुख माझे मी भोगी सेवेशी रिघे अंगोअंगी बाप रखुमा देवीवरू विठ्ठल जोडला व्यवहारा मुकला बाई येवो गरुवार झाली अंबोली व्याली वेऊनी या मेली माझ्या ठाई जेथे ठावना ठेवणी निघाली कोणी तेथे सुईणी हात नाही बाप रखुमा देवीवरा विठ्ठली शेजबाज सहज सहजाकार आंबुला देखा आंबोला होता तो लेकरू झाला घराचार बुडविला बाईयानो झणी अकुळी म्हणाल उने तुम्ही जाणते जाणा परमार्थ खुणे रखुमा देवीवरे विठ्ठले भोगियेले लंपट झालिये सहजानंदी सगुण अंबुला निर्गुण पैजाला घराचार समस्त बुडविला आशा हे सासू असता बुडविली शांती माऊली भेटो आली रखुमा देवीवर विठ्ठलेसी चाड अद्वैतेसी माळ घेऊनी ठेले आंबुला विकून घेतली वस्तू घराचार समस्तू बुडविला उठोनी गेलिये अज्ञान म्हणाल म्या तव कैवल्य जोडिले आंबुला सांडूनी परावा केला संसार सांडिला काय सांगू रखुमा देवीवरे मज पर्णुनी नेले सुखची दिधले काय सांगू
सुची अंबुला ज्ञान घराचारू भक्ती हे साकारू आवडली काय सांगू माय निर्गुण अंबुला शून्य मिळाला नाही ठाई रखुमा देवीवरू साकार अंबुला मज पूर्ण आला बाई येऊ अष्टभावे भोगितान पुरे धणी देह उगाणी केली देखा अंबुला निघाला अंबुल्या गावा मी वो तयासवा जातू असे रखुमा देवीवरू लागला से चोरू मार्ग बुडविला घराचारू जियेचा अंबुला रुसुनिया जाये तयचे जीवित्व जळोगे माये आम्ही रुसोणेणो अंबुलिया रुसोने दुगे बाई ज्याच्यानी अंगे जोडला हा ठाऊ रखुमा देवीवरू नाहू बुझाविला अंबुला माहेरी भोगे धणीवरी मग तया श्रीहरी सांगो गुज माझे सुख मीच भोगीन क्षेमेसी निगेन अंगोअंगी सांडुनी कुळाचार झाली निर्लज्ज तुम्ही काय मज शिकवाल रखुमा देवीवरू विठ्ठल माता पिता मी त्याची दुहिता सर्वांगणी विचारिता देही अविचार अंबुला न साहे वो साहिला काय करू सखी सांगे गोष्टी चाल कृष्ण भेटी आम्ही तुम्ही शेवटी वैकुंठी नांदो ये रे सांगे भावो जावे ओ प्रवृत्ती तव वरी गती येता नये ज्ञान देवो प्रवृत्ती निघालिया तत्परा हरी आला सत्वरा तया भेटी आणिक पायिक मोलाचे तुझे तैसे नव्हे माझे पायिक पण न मगे वही मोल जीवन भाते ते द्यावे माते पायिक पण बाप रखुमा देवी वरा गोसाविया पायिक पण मी पाया जोडले ती एकुची एकला झाला पै दुसरा एकीमेकी सुंदरा खेळवीती माझी कडीये तान्हा तुझी कडीये कान्हा देवकी यशोदा विस्मो करती मना बाप रखुमा देवीवरू आवडे मना जगत्र जीवनु कान्हा बाईयानो झालोनी पायिके गोवी पण जिंके परिस्वामिया सेवक साचा होय एक एके विणे स्वामी सेवक पण
मिरविती हे खूण स्वामी जाणे, पाईक काय स्वामी, स्वामी या काय पाईक, असता एके एक दोन्ही नभती, स्वामीचे काज पाईकपणे ओझ, करिता होय चोज पैगा, बाप रखुमा देवी वरा विठ्ठलासी ओळगता, पाईका स्वामी असता निवृत्ती ऐसा, पाईका मोल नाही देशील ते काही, पाईकन मागे काही भोग जात, देशील ते काही न देशील ते काही, पाईकन मागे काही तुझ वाचोनी, बाप रखुमा देवीवर विठ्ठलाच्या पायी, पाईका मोल नाही तैसे झाले, देह दंडुनी पाईक अनुसरला जीवे, तव स्वामी यांचे गुज हातासी आले, पाईकपणे गेले स्वामी होऊन ठेले, परी नाही विसरले स्वामी याते, पाईकपण ऐसा आठवूची नाही, स्वामी वाचुनी काही जाणेची ना, बाप रखुमा देवी वरू विठोजी उदारू, पाईक तो साचारू स्वामी केला, जागता निज आले असे हाता, मग पाईक म्हणविता लाज वाटे, नव्हे कोणा जोगा नाईके म्हणितले, उणेपणे आले पाईकपणा, पाईक शुद्ध मती स्वामी या विवेकी, व्यवहारू लौकिकी चाळी तो असे, निदसुरा होता तो जाग सुधा आला, स्वामी आणिला आपणा पाशी, पाईकपणे गेले सन्निधान झाले, स्वामी का बोले निवांत ठेला, मागावे तितुके खुंटले तेथे, न मागता आपणा ते जाणितले, बाप रखुमा देवी वरा विठ्ठला प्रसादे, पाईक परी अभेदे उरला असे, निरंजना गायी चारू गेलो, तव चवाळे तेथे एक पावलो, मज निर्गुणे आडवारिले, चवाळे हिरोनी जिणे बुडविले, बाप रखुमा देवीवर इतुके केले, माझे चवाळे हिरोनी नेले गे माये, ब्रह्माचा गोंडा चहू पावला, मन पांघुरे उमप भावा, चौहाताहुनी आगळे, द्विकाराहून वेगळे गे माये, बाप रखुमा देवीवरे सुभटे, मज चवाळे दिधले गोमटे गे माये, चवाळ्याची सांगेन मातू, चवाळे पांघुरे पंढरीनाथू, गोधने चारिता हरी पांघुरला, मज चवाळ्याचा त्यागू पैदी धला,
बाप रखुमा देवीवरु श्री गुरु राणा चवाळे पांघुरवी निरंजनागे माय चौऱ्यांशी लक्ष हिंडता हाट पुंजे दाट सापडले हितये खेपेसी बरवे झाले सुरंग घोंगडे हाताशी आले येणे पाडे न माये कोठे घोंगडे मोठे सापडले मनोरथ पुरले रे आता बाप रखुमा देवी वरा विठ्ठलासी ध्याता माझे चवाळे रंगाचे बहुते श्री गुरु निवृत्ती नाथे दिधले गे माय चवाळे शुद्ध चहुपालवी व्योमाकारे वेद प्रसिद्ध पांघुरवी आता पराहुनी परमेचूचे बाप रखुमा देवी वरा विठ्ठला अंगीचे निर्गुण चवाळे आणिले बाप निवृत्तीने मज पांघुरविले चौघे चारी पदर म्हणितले पांघुरण झाले सारासार बाप रखुमा देवी वरे विठ्ठले माझे चोरुनी जिणे उघडे केले गे माय कान्होबा तुझी घोंगडी चांगली आम्हासी का दिली वांगली रे तुझी घोंगडी चांगली स्वगत सच्चिदानंदे मिळूनी शुद्ध सत्व गुण विणली रे षडगुण गोंडे रत्न जडित तुझ श्याम सुंदरा शोभली रे काम कर्म अविद्या त्रिगुण पंचभूतानी विणली रे रक्तरेत दुर्गंधी जंतु नरकमुताने भरली रे षडविकार षडवैरी मिळोनी तापत्रयाने विणली रे नवा ठाई फाटून गेली तित्वा आम्हासी दिधली रे ऋषी मुनी ध्याता मुखी नाम गाता संदेह वृत्ती विरली रे बाप रखुमा देवीवर विठ्ठले त्वत्पदी वृत्ती मुरली रे तुझी घोंगडी चांगली कान्होबा तुझी घोंगडी चांगली निरालंब घोंगडे अद्वैत पेठे तेथे एक भेटे रूपे वीणे हिरोनी घेतले मज पै दिधले दोषे वीण रखुमा देवी वरे कामान केले अपकारे विण उघडे नागविले काळे ना सावळे धवळे ना पिवळे घोंगडे निराळे लाधलो मी मागील रगटे झाडिले आता पंढरीनाथा चरणाजवळी नवे नवघड हाता आले
दृष्टी पाहे तव मन हारपले सहस्र फुलीवरी गोंडा थोरू धडुते दावी रखुमा देवीवरू तुझे घोंगडे कची चोख दुजे ओळख अमंगळ दे धडुतन घोंगडे मोठे खिरपटे जळो देवा रखुमा देवीवरू उदार झाला धडवता केला ज्ञान देऊ रात्री दिवस वाहतसे चिंता केशव धडवता होईन मी हिरजट घोंगडे फाटके ते कैसे वेचिले तैसे भोगी जे गावित नाही गाठी जीवित्वा आटी उघडी पाठी हिव वाजे घोंगडे देईल तो एक दाता रखुमा देवी वरा मागो रे आता जायाची घोंगडी नव्हती निज म्हणून तुझा विनवितसे एक पाहता दुसरे गेले तिसरे झाले नेणो काय चौथे घोंगडे तेही नाही रखुमा देवी वरा विठ्ठला पायी अद्वैत पेठे होनी घोंगडे आणिले अमोलिक घेतले पंढरी चौहातांची भरणी आली तिये चराचरी ऐसे नाही रखुमा देवी वरू विठ्ठली नीट पांघुरविले वैकुंठ मज देखा माझ्या घोंगडियावरी ब्रह्माचा गोंडा बाहिरे सांडा बैसावया संत चरणी रुळे श्रीरंगी रंगले व्योमाकार मिरविले तेची देखे रखुमा देवीवरी विठ्ठले दिधले अमोलिक झाले मोले वीण आठवितानु परे मोवितान मोवे सांगतान सांगवे गुण त्याचे परतलिया दृष्टी काळा देखिला जग जेठी वेणी भागी पृष्ठी कैसा दिसतू असे त्या गुणाच्या संगे कैसे अद्वैत झाले मन म्हणून काळेपण बहु झाले गे माये पुरे पुरे बुद्धी निमाली वेदवाणी आता केवी वर्णू चक्र पाणी बहु काळे गे माये द्वादश मंडळे ओवाळून आली तव तव काळे देखिले रूपडे त्याचे अनुमानानये अनुमानानये परतल्या श्रुती चोजवेना मने बुडी दिधली दाही हारपली 24 मावळली आगाध पंथी प्रीतीचे पांघरुण काळे घोंगडे
रखुमा देवी वरे विठ्ठले मज केले उघडे. तू माझा स्वामी मी तुझा रंक, पाहता न दिसे वेगळी क. मी तू पण जाऊ दे दूरी, एकची घोंगडे पांघरू हरी. मी तू पण जाऊ दे दूरी, रखुमा देवी वरा विठ्ठलू राया. लागेन मी पाया वेळोवेळा, मी तू पण जाऊ दे दूरी. एकची घोंगडे पांघरू हरी. घोंगडी घेऊनी हाटासी जाई, पंढरीये आहे वस्ती आम्हा. घोंगडियाचे मोल पैजाले, चरणी राहिले विठ्ठलाचे. घोंगडी एक बैसले थडी, उभया गोडी विठ्ठलाची. ज्ञानदेव म्हणे अनुभवी तो जाणे, शहाणे खूणे संतोषले. सभा समस्त साधू संतांची, महामुनी विरक्तांची. पंडित पाठक ज्ञानियांची, समस्तासी विनवनी. या पहिलिया पहाऱ्यात डौरकार सांगेल मात. समस्त रे झाल तुम्ही संत, ऐका निवांत तुम्ही सर्व. आता परिसा पाच नाद, पाच नादाचे पाच भेद. पहिला नाद चटपट चटपट, दुसरा खटपट खटपट, तिसरा लटपट लटपट, चौथा फटफट फटफट, पाचवा तळमळ तळमळ. पहिला नाद चटपट चटपट, शिखा सूत्र तेजुनी सपाट. विरजा होमिला दृष्ट, परी अपुट तैसाची. वाया केली तडा तोडी, वृथा तेजिली सूत्र शेंडी. परी विषय वासना न सोडी, उपाधी गाडी श्रीपादा. संन्यास घेऊनी कांचा, जिव्हा शिष्ण वेधलेलाचा. विटंबू केला बापुडे कायेचा. चटपट चटपट मनीचे मनी, वसे गादा देनो. खटपट खटपट शास्त्र प्रज्ञा, आलोट बांधूनी विपत्तीची मोट. सैरा सुनाट धावती, वाद तर्का लागी धावे. भरला विषयाचे हावे, वरी वरी वृंदावन दिसे बरवे. परी अंतरी कडवट गादा देनो. लटपट लटपट मिळवूनी शिष्यांचा थाट.
अद्वैत ज्ञानाचा बोभाट भरिला हाट जीविकेसी गुरु लोभी धन मान शिष्य लोभी अति दीन दोघासी लटपट लागली पूर्ण कोणी कोणासी आवरेना ब्रह्मज्ञान जाहले ओस पाहिले दुःखाचे दिवस अंती झाले कासावीस कामपाश संबंध गादा देनो आता फट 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 या नादाची गोठ नीट ओळगोनी औट पीठ ऊर्ध्व पाठ भेदिती मन पवन समरसोनी ब्रह्मरंध्री लीन होऊनी हा अभिमान वाहोनी जालेपणी फुंजती ते ओखटे गाडौरकारा करोनी देहाचा मातेरा भरू पाहते सुषुम्ना द्वारा परी असाध्य खरा तो मार्गू ऐसी झाली या ब्रह्म प्राप्ती क्षीणताच अहोरात्री अंती विरोध भगवत भक्ती या लागी बोलती फटफट गादा देनो आता तळमळ धरणी पारणी हळाहळ तीर्थयात्रे लागी चळपळ घेतले बळ तपाचे जप ध्यान मंत्रावली नाना दैवते आराधिली शेखी काळे नरडीचे पिली दुःखे तळमळी या हेतू ऐसे भेद नादाचे मनी धरा विवेकाचे ज्ञानदेव बोले निवृत्तीचे बोलावाचे हरिनाम गादा देनो विदेह आत्मलिंगा गुरु कृपेचा तुषारू पूर्णे भरिला घटू हळूहळू बिंदू उदारू वरुषला लिंगावरी तेथे तुष्टला श्री गुरु प्रसन्न निवृत्ती राजा ज्ञान देऊनी उदारू या लागी ज्ञान देऊ नाम गुरु कृपेने पावलो असता ये देही संसारा हरपलो ज्ञान विज्ञान कळो आले अद्वैत रूप बुझालो विठ्ठल नाम माझे वाचे तेणे वाग पुष्पे पावलो नित्य गळती नामे झाली गेला प्रपंच अनिवारू उपरती देही झाली निमाली वासना संसारू तपन झाले ब्रह्ममूर्ती दिन निशी साचारू आठविता मागील भाव अवघा पारुषला उदारू विज्ञानेसी ज्ञान गेले एक रूप परिचार ज्योती माझी कळिका गेली एक दीप झालाकार वृत्ती ते निवृत्ती झाले माया मारून केले घर निवृत्ती गुरु माझा घट स्थापिला त्या समोर
ज्ञान देवे घटमठ निरोपिली हरी भक्ती उडाली पक्षपाती इंद्रिया तेथे नाही गती विराली अभिमान ममता झाली समाप्ती खुंटलिया उर्मी दाही स्नपन झाले लिंगा प्रती या लागी ज्ञान देव नाम गुरु कृपेने पावलो या लागी ज्ञान देव नाम गुरु कृपेने पावलो आदि आत्म ज्योतिर्लिंगा प्रति लावियेला घटू स्थावरिले माया वस्त्रलिंगावरी प्रविष्टू तपन नाम ध्वनी इंद्रिया केले सपाटू हळूहळू गळती गळे गळू लागली सकाळी उच्चारिता कृष्ण नाम भेणे पळीजे कळी काळी त्रिगुण सुटल्या गाठी घटू विराला सघन पंचतत्वे एके ठाई आत्मा नांदे परिपूर्ण जीव शिव हारपले एक दिसे चैतन्य आत्मा राम विदेहिया श्री गुरुने सांगितली खूण गळती लागी अपाय मोठे विरुळा जाणे हेची खूण नरदेह अवचिते जो साधकू होय नारायण परमानंदे गळती गळे पाचही तत्वे हरपोन निवृत्ती सखा माझा दीन दयाळू श्री गुरु अलंकापुरी स्थापिले दिधला विठ्ठल उच्चारू समाधी जीवन माझे वरी आजान वृक्ष तरु जववरी चंद्र सूर्य तववरी कीर्ती घट स्थिरू गाती वाती साधू मुनी छंदू घटमठी चित्त विरेल देह बुद्धी ज्ञानदाता देईल उचित विज्ञानीशी गोष्टी सांगे ऐसे पद पावत बापर खुमा देवेवरू लांबविला घटू ज्ञानदेव सांगत हळू हळू गळती गळे गळू लागली सकळी उच्चारिता कृष्ण नाम भेणे पळीजे कळी काळी